नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। तर आज मी तुम्हाला व्हेज फिश फ्रायची रेसिपी दाखवणार आहे आणि ही रेसिपी आपली खूप सोपी असणार आहे। तुम्ही ही रेसिपी अगदी 10 मिनिटात सुद्धा करू शकता। तर चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू। त्यासाठी मी इथे अर्धा किलो सुरण घेतलेला आहे आणि ह्या सुरणाच्या आता साली काढून घेऊ। साली काढून झाल्यावर आता ह्याचे आपण मीडियम साइज मध्ये काप करून घेऊ। हे बघा, आपले काप जास्त पातळही नाही किंवा जास्त जाडही नाहीये। त्यानंतर इथे हे काप मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत। आता ह्यामध्ये हळद, मीठ, लाल तिखट आणि लेमन ज्यूस घालून मिक्स करून घेऊ। मिक्स करून झाल्यावर आता ह्याला आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवू। तसेच दुसरीकडे मी तांदूळ पीठ, रवा, मीठ आणि लाल तिखट घालून मिक्स करू। तर इथे आपल्या पिठामध्ये सुद्धा मसाला चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता की आपला मसाला चांगला ह्यामध्ये मुरलेला आहे। त्यानंतर सुरणाचे काप पिठामध्ये मिक्स करून ह्या गरम तापत ठेवलेल्या तेलामध्ये तळण्यासाठी सोडून देऊ। थोड्या वेळाने इथे मी काप हे परतून घेते। तर इथे आपले काप दोन्ही बाजूने असे चांगले भाजून झाल्यावर आता हे काप आपण एका प्लेट मध्ये काढून घेऊ। तर इथे तुम्ही पाहू शकता की व्हेज फिश फ्राय तयार आहे आणि हे सुरणाचे काप सुद्धा एकदम क्रिस्पी आणि टेस्टी झालेले आहे। तर तुम्ही हे काप चपाती बरोबर, भाता बरोबर किंवा कशाही बरोबर खाऊ शकता। तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। पूर्ण व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ सगळ्यात आधी पाहायला मिळतील।